मालपुआ कसं बनवायचं ते बघणार आहोत। सगळ्यात अगोदर आपल्याला 1 वाटी मैदा घ्यायचा आहे। मैद्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ वापरलं तरी चालेल। ह्यात 4 चमचे रवा घालायचा आहे बारीक, 1 चमचा कुटलेली जाडसर बडीशेप घालायची आहे, 2 चमचे पिठी साखर आणि थोडीशी वेलची पावडर घालायची आहे। सगळं मिक्स करून घ्यायचं आहे। हे पीठ भिजवण्यासाठी आपल्याला दुधाचा वापर करायचा आहे। खवा जर असेल तर तोही ॲड करा, खव्याने सुद्धा टेस्ट खूप छान येतो। खवा नसेल तर थोडीशी दुधावरची मलाई घातली तरी चालेल। या ठिकाणी मी थोडीशी मलाई वापरलेली आहे। हे सगळं घालून मस्त पीठ सैलसर असं भिजवून घ्यायचे। हे पीठ अर्धा तास आपल्याला भिजण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचे। तोपर्यंत आपण पाक बनवायला घेऊयात। पाक बनवण्यासाठी एका कढईमध्ये 1 वाटी साखर घालायची, अर्धी वाटी पाणी घालायचे। ह्याचा आपल्याला चिकटसर पाक करायचा आहे। एक तारी किंवा कडक पाक बनवायचा नाहीये। साखर छान उकळली की ह्यात थोडीशी वेलची पावडर आणि थोडंसं केसर घातलेलं आहे। केसर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे। छान चिकट असा पाक झाला की गॅस बंद करून घ्यायचा आहे। केसरऐवजी तुम्ही गुलाब फ्लेवर जरी वापरलं तरी चालेल। तर पाक तयार आहे। पीठ एकदा चेक करून बघायचे। रवा भिजल्यानंतर जर घट्ट झालेला असेल तर ॲडजस्ट करण्यासाठी थोडंसं दूध घाला। मालपुए बनवण्याच्या अगोदर ह्यात अगदी चिमूटभर खाण्याचा सोडा घालायचा आहे। त्यानंतर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर मालपुए बनवायला घ्यायचे आहेत। कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून घ्यायचं आहे। तेल खूप कडकडीत गरम करायचं नाही आहे आणि तेल घेताना कमी प्रमाणामध्ये घ्या, म्हणजे मग मालपुए छान होतात, खूप जास्त जाड होत नाहीत। साईडने थोडंसं तेल सोडून दोन्ही बाजूने हे मस्त तळून घ्यायचे आहेत। अतिशय छान जाळीदार असे मालपुए होतात। पीठ अर्धा तास भिजलं की मालपुए खूप मस्त होतात। खूप घट्ट पीठ करू नका। छान क्रिस्पी होईपर्यंत दोन्ही बाजूने 4 ते 5 मिनिटं तळून घ्या। कढई जर मोठी असेल तर सोबत 2-3 एकदम जरी तळून घेतले तरी चालतील। तळल्यानंतर लगेच हे गरमागरम पाकामध्ये घालायचे आहेत। पाकसुद्धा थंड नसावा, हलक्या गरम पाकामध्ये साधारणतः 3 ते 4 मिनिटं हे मुरू द्यायचे। अतिशय छान असे मालपुए तयार आहेत। एकदा नक्की बनवून बघा। आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि फॉलोसुद्धा करायला विसरू नका।